आज तुम्ही काय खास बनवलात? एक मंचुरियन ग्रेव्ही, एक ग्रेव्हीवाले आणि एक ड्राय, अरे वा, मस्त आहेत. दोन प्रकार झालेले आहे. नमस्ते. नमस्ते, मी श्वेता तुळसकर. मी आता एक मंचुरियन रेसिपी करत आहे. आता ही अंडी आहेत उकडलेली, ते आता मी कटिंग करून घ्यायचे. आपल्याला हा भाग घ्यायचा नाहीये. हा, तो दिल साठी. काय ना? हा, दिल खाते. अरे वा. कटिंग करून घ्यायचंय सगळं. ऍक्च्युली मला खाण्याची खूप आवड आहे. कोणती गोष्ट नाही असं नाहीये, काही असेल तरी मला खाण्याची सवय आहे. तर माझे मिस्टर म्हणतात, ऍक्च्युली तुझं उद्या काही कमी जास्त झालं, तुला काय डिश ठेवायची हे आम्हाला प्रश्न पडेल. आम्हाला एक बरं की आमच्याकडे काही वेस्ट जात नाही, सगळं संपतं पहिलं. आपण कटिंग केलेले अंडे घ्यायचे आहे, त्यामध्ये सॉसेस घ्यायचे, थोडे याला घ्यायचे आणि थोडे ग्रेव्हीला ठेवायचे. हे चिली सॉस आहे ना? चिली सॉस आहे, हा ग्रीन चिली सॉस ग्रीन आहे, चिली सॉस. हा रेड चिली सॉस आहे, हा, सोया ब्लॅक सॉस. सॉस. हे थोडं थोडं घ्यायचं, परत आपल्याला ग्रेव्ही मध्ये टाकायचंय. थोडं विनेगर घ्यायचंय आणि आता आपल्याला कांदा टाकायचा. थोडा थोडा एकदम घेतलाय. हा उभा कापलेला कांदा आहे. ते अर्धी आपल्याला ग्रेव्ही साठी ठेवायची आणि अर्धी त्यामध्ये टाकायचे. म्हणजे तुम्ही 2-3 मिरची कापली ना? हा, 3 मिरच्या कापलेल्या आहेत. म्हणजे 1.5 मिरची घेतली याच्यात. आणि हे आलं घेतले अर्ध. लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत मोठ्या, त्यातल्या अर्ध. म्हणजे 3 आपण ह्याच्यात वापरल्या. हा, आता यात मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, 3 चमचे. आणि मैदा आता मी 1 चमचा टाकणार आहे आणि नंतर अंड टाकल्यानंतर परत आपल्याला टाकायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे. यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. 1 अंड घ्यायचंय कच्चं, ते फेटून घ्यायचंय आपल्याला. त्यात आपल्याला मैदा टाकायचा आहे, मिक्स करून घेऊया. आपल्याला मैदा टाकायचा आहे 5 चमचे. म्हणजे आपल्याला ते घट्ट करायचंय. घट्ट करण्यासाठी 5 चमचे टाकायचे. तर थोडं आपल्याला जर कमी वाटत असेल तर परत आपण थोडं टाकू शकतो, ऍड करू शकतो त्यात. म्हणजे आपल्याला सुक्क करायचंय ना? सुक्क करायचं. हा, आपल्याला मंचुरियन भजी सगळं करायचंय. तर आपण तळायला घेऊया. छोटे छोटे बॉल्स सोडताय ना? छोटे छोटे. इथे आपल्याला 3-3.5 मिनिटं, म्हणजे जसं भजीला वेळ लागतो तसाच ना? भजी तळतो ना? आता हे आपले झालेले आहे. आपला फर्स्ट बॅच आणि आपलं सेकंड बॅच, म्हणजे आपल्या 2 बॅच मध्ये होतात ना? हो. हे मी लहान असताना पडलेली. तर तुम्ही खूप मस्ती करायची. ऍक्च्युली मस्ती नाही करायची, मग? माझ्या कुत्रा मागे लागलेला. कुत्रा मागे आणि लागला. कुत्रा मागे लागला, मी पळत पळत गेली, मी पडली. हा. पण कुत्रा तो खालीच होता बघा. आणि मी पडली. आणि खरंच खूप त्रास झाला, खूप टाके पण बसले होते. आणि ते फोनमध्ये आणि लक्षात राहिले, आठवण पण लक्षात राहिली. तेच ना, आणि समोर दिसायला पण चांगली आहे. हो. त्यात मी थोडासा पहिला आधी कांदा टाकते. आपण 2 चमचे तेल घेतलं ना त्याच्यात? हा, एकदम थोडासा कांदा टाकलाय ना? थोडा टाकले. आणि हा नंतर वरून टाकायचा आपल्याला. लसूण टाकले, ही बारीक केलेली. लसूण थोडं जास्त पाहिजे, म्हणजे त्याला चांगली चव येते. आणि आता मिरची टाकली बारीक केलेली. आलं टाकले बारीक केलेले. ते आपण घालून घेऊया. रेड चिली सॉस आहे हा, 1 चमचा. हा ग्रीन चिली सॉस आहे 1 चमचा. ब्लॅक सोया सॉस आहे 1 चमचा घेतलेला आहे. आणि विनेगर आहे.
आता घेतलं हे चांगलं ढवळून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर पेस्ट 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 बनवायची ना. बनवण्यासाठी हां. आणि त्यात आपल्याला पाणी घ्यायचं. पूर्ण आपल्याला ढवळून म्हणजे घ्यायचं. थोडं त्याने अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय हां आणि त्याची आता पेस्ट बनवली. आता यात टाकायचं. त्यात मीठ टाकायचं चवीनुसार. आपल्या भाजीमध्ये मीठ त्याच्यामुळे त्याला बेताने टाकायचं. कांदा टाकायचा हा परत थोडा उरलेला कांदा, उरलेला कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर परत थोडं चांगलं परतून घ्यायचं. हे एकजीव झालं का ही आपण भजी आहे ना नुसती पण आपण सॉस बरं खाऊ शकतो. ती पण छान लागते. मी आता थोडी साईडला ठेवते. आता आपण वरून काळी मिरी पावडर टाकायचे. जास्त नाही टाकायचे, थोडीच टाकायचे. हां. म्हणजे जरा आणि चटपटीत मिक्स लागेल. करून घ्यायचंय. झालं आपली डिश रेडी झालेली आहे. हो. सर्व करूया. आता इथे बघा आपली ग्रेव्हीवाली भजी, ग्रेव्हीवाली अंडा मंचुरियन आणि आपली म्हणजे जसं त्यांना आवडतं ते एकदम खाऊ शकतात. हे सॉसेस बरं खाऊ शकतो आणि विदाउट ग्रेव्ही. इथे बघा आपली परत एक स्पेशल रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करून बघूया की आपली रेसिपी कशी झाली. सर्वात आधी मंचुरियन बोललं की पहिलं तोंडाला पाणी सुटतं. मंचुरियन बोललं की सर्वांची फेवरेट असतं. आता एगची असल्यामुळे मम्मी टेस्ट नाही करू शकत आणि मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी आपलं नॉर्मल का आपण जर एक्स्ट्रा भेटले स्पेशल तर एक्स्ट्राच आपण टेस्ट करूया. ग्रेव्हीवाली विदाउट कलर. आपली होममेड आहे जेवण. आणि सर्वात बेस्ट म्हणजे होममेड. बाहेरच्यांपेक्षा घरी तळलेलं एकदम छान असतं. टेस्ट बघूया. सॉसेस पण एकदम व्यवस्थित वापरले गेले. चव पण एकदम छान आहे. आपण रेस्टॉरंटमध्ये कसं चायनीज रेस्टॉरंटची चव कशी येते तसंच एकदम वाटतंय मस्त. आणि आतमध्ये अंडा आपण नॉर्मल कसे पिठांचे बनवतो किंवा कोबीची बनवतो. कोबीचे बनवतो ना, ह्याच्यात आपण अंडा टाकलाय. तर जर तुम्ही विकणारे सुद्धा असतील ना, तुम्ही सेलर असाल ना, तर अंड्याच्या नावाने तुम्ही पण असं विकू शकता. आपण कोबी अंडा असं मिक्स करून पण एक बनवू शकतो. मग आहे ना, हो आपण पाहिजे तर भाज्या पण टाकून करू शकतो. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि अशी रेसिपी आणि टेस्टी रेसिपी बनवल्याबद्दल तुम्हाला थँक्यू आमच्या सर्वांना. माझ्याकडून पण काकींना थँक्यू, ओंकारला थँक्यू. खूप खूप छान वाटलंय. खूप मस्त एकदम. तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आमच्यासोबत? खूप छान होता. मेन पहिला अनोळखी नाही वाटलं, घरच्यासारखं वाटलं. त्यामुळे खूप छान वाटलं. बनवताना पण मला जरा सुद्धा टेन्शन नाही आलं की कसं टाकू, काय टाकू, किती जास्त पडेल, कमी पडेल, असं काही झालं नाहीये. त्यामुळे मस्त वाटलं. खूप एन्जॉय केलं.